बागुल बुवा. मी माझ्या 3 मित्रांसोबत इयर एंडिंग निमित्त कुठेतरी सहलीसाठीची प्लॅनिंग करत होतो. महाबळेश्वर, गोवा अशी अनेक ठिकाणांची नावं आम्ही एकमेकांना सुचवत होतो, पण यातलं एकही नाव आमच्या मनाला क्लिक होत नव्हतं. म्हणजे आम्हाला सहलीसाठी काहीतरी वेगळं स्पेशल असं हवं होतं, जेणेकरून ती सहल आमच्या कायम लक्षात राहायला हवी. आम्हा चौघांपैकी कोणीही एका ठिकाणावर ठाम होत नव्हतं. म्हणून मग मी नाईलाजाने एक वेगळाच विचार केला. अरे मला सांगा, तुमचे प्रत्येकाचे गाव कोणते? मी हे सर्वांना विचारण्यामागे गावी शांत निसर्गरम्य भागाची ट्रिप हे एकच कारण होतं. तसंच सगळ्यांनीच आपापल्या गावाचं वर्णन केलं. गावाचं घर, तिथली शेती, बाग, तिथे कोण कोण असतं वगैरे सगळंच. पण आमचा एक मित्र मात्र गप्पच राहिला. त्याला विचारलं असता तो म्हणाला की त्याला त्याचं गावच नाही आहे. आम्हाला हे ऐकून त्याच्याबद्दल थोडं वाईट वाटलं, पण नंतर आम्हाला असं कळलं की त्याला त्याचं गाव नाही असं नाही, तर त्याची फॅमिली मुद्दामून त्यांच्या गावी जात नाही. त्याच्या लहानपणी गावी त्याचे काका काकी राहत होते, पण दोघांच्याही मृत्यूनंतर गावचं ते घर आता जवळपास 20 वर्ष बंदच आहे. तसं बघायला गेलं तर त्या घरावर आता फक्त माझ्या मित्राचा आणि त्याच्या फॅमिलीचाच हक्क उरला होता. पण कामामुळे आणि व्यस्त जीवनामुळे त्यांची गावाशी जोडलेली नाळ आपोआपच तुटली गेली. त्यामुळे कालांतराने गावचं त्यांचं घर हे ओस पडलं. आता ते एखाद्या विराट भूत बंगल्यासारखंच बनलं होतं. त्याचं हे बोलणं आम्ही सगळेच टक लावून ऐकत होतो. ते बोलणं ऐकत असताना आम्हाला आपोआपच त्या घराविषयी एक प्रकारचं कुतूहल निर्माण झालं. तो बोलत असताना मध्येच मी त्याला थांबवलं आणि म्हणालो, आता ते घर बंदच असेल ना? हो, माझा मित्र लगेचच म्हणाला. पण तो क्षणभर थांबला आणि आमच्या डोळ्यांत पाहू लागला. त्याला माझ्या व मित्रांच्या डोळ्यांतले भाव हे क्षणात कळले होते. नाही हा, जर तुमच्या मनात त्या घरात जायचा विचार असेल तर तो विचार तुम्ही आताच मनातून काढा. अरे यार, असं काय करतोस? अरे आपल्याला ही एक आयती संधी मिळाली आहे. तसंही कुठल्या तरी हॉटेलात पडून राहण्यापेक्षा हे केव्हाही चांगलं. पण माझ्या मित्राच्या चेहऱ्यावर आता काळजी दिसू लागली होती. म्हणून मग मी त्याला यापेक्षा जास्त फोर्स केला नाही. माझे बाकीचे मित्र मात्र त्याच्या मागेच लागले होते. शेवटी मीच त्यांच्यामध्ये पडलो. अरे राहू द्या रे, त्याच्या मनात नसेल तर उगाच नको हट्ट करायला, असं म्हणत आम्ही सर्वांनीच तो विषय मग सोडून दिला. पण त्याच्या मनात काय आलं, थोड्या वेळाने तो स्वतः या गोष्टीला तयार झाला. ठीक आहे, आपण जाऊ तिथे, पण एक गोष्ट लक्षात असू द्या, तिथे कुठलाही गोंधळ घालायचा नाही. सगळ्यांनी शिस्तीत राहायचं. अरे हे काय बोलणं झालं? आपण तिथे सगळेच शिस्तीत राहू. दंगामस्ती वगैरे सगळंच लिमिटमध्ये. बिलीव्ह मी, आमच्यामुळे तुला कुठलाही त्रास होणार नाही. त्या रात्री आमचं सगळ्यांचं सहलीला जाण्यावर एकमत झालं. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्याचा आमचा पिकनिकला जायचा प्लॅन ठरला. शेवटी तो दिवस उजाडला. आम्ही एका मित्राची गाडी तात्पुरती 3-4 दिवसांसाठी घेतली होती. सोबत न्यूडल्स आणि दुधाचे काही पॅकेट घेतले होते. याशिवाय कचोरी, वेफर्स, बिस्किट असं बरंच काही सुकं खाद्यही घेतलं होतं. कारण माझ्या मित्राच्या सांगण्यानुसार त्यांचं ते घर हे गावापासून दूर एका जंगल सदृश भागात बांधलं होतं. आम्ही पहाटेच आमची गाडी काढली. मित्राच्या गावी पोहोचेपर्यंत रात्र झाली होती. काय रे, तुला तुझं घर तर माहीत आहे ना? हो रे, आपलं इथे येण्याचं फिक्स झालं तेव्हाच मी आईकडून इथला सविस्तर पत्ता मागून घेतला. ते पुढे बंद दुकान दिसतंय ना, तिथून राईटला घे आणि पुढे सरळ घेऊन जा. आमचा मित्र आम्हाला रस्ता सांगत होता. तिथे लोकवस्ती दिसत होती, पण तिथली घरं ही फार लांब लांबवर होती. अखेरीस आम्ही एका तुटक्या कंपाऊंड जवळ आलो आणि माझ्या मित्राने तिथेच गाडी थांबवायला सांगितली. कंपाऊंडची भिंत 1-2 ठिकाणाहून ढासळली गेली होती. सगळ्या भिंतींवर छोट्या मोठ्या वेली आणि जंगली झाडं उगवली होती. गेट तर संपूर्ण गंजून बिजाकरातून निखळला होता. कंपाऊंडच्या आतलं दृश्य तर अजूनच भयानक होतं. तिथे कमरे एवढं रान वाढलं होतं. प्रश्न हा होता, अशा जागी जायचं तरी कसं? एखादं सरपटणारं विषारी काहीतरी पायाजवळून जायचं आणि त्यावर चुकून पाय पडला
तर नाहक आपला जीवच जायचा. मी पाहिलं तर गेटचा आकार हा बऱ्यापैकी मोठा होता. त्यातून आमची गाडी जेमतेम आत शिरू शकत होती. त्यामुळे आता गवतातून चालण्यापेक्षा गाडी थेट घराच्या दारापर्यंत लावण्याचं ठरलं. आमच्या मित्राने कंपाऊंडचा गेट उघडला आणि तो गाडीत येऊन बसला. मोठ्या प्रयत्नाने गाडी गेटच्या आत येत होती, पण आमचं लक्ष एका वेगळ्याच गोष्टीवर खिळून राहिलं. गाडीच्या हेडलाईटच्या उजेडात समोर असलेलं ते दुमजली घर फारच भयानक वाटत होतं. टीव्हीत हॉरर सिनेमात आजवर पाहिलेले भूत बंगले या घरापुढे काहीच नव्हते. मित्राने गाडी बंद केली आणि आम्ही सोबत आणलेल्या टॉर्च आणि चार्जिंगवरचे इलेक्ट्रॉनिक कंदील बाहेर काढले. घर हे जमिनीपासून 4 पायऱ्या उंचावर बांधलेलं होतं. आम्ही पायऱ्या चढत वर आलो. घराच्या दाराला मोठं गंजलेलं कुलूप अडकवलं होतं. चावी दे रे, मी माझ्या मित्राला म्हणालो. चावी नाही आहे माझ्याकडे. चावी नाही आहे म्हणजे तू चावी घरीच विसरलास की काय? नाही, मी आणलीच नाही घरून. त्याच्या या उत्तरावर आम्ही सगळे गप्प राहून एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागलो. माझ्या घरी हे कोणालाच माहित नाही की आपण ट्रिपला इथे येणार आहोत ते. जर त्यांना माहित असतं तर त्यांनी मला पाठवलंच नसतं कधी. हे ऐकून आम्ही सर्वांनीच आपापल्या डोक्याला हात लावून घेतला. आता असे उभे का आहात? दगड घ्या आणि तोडा हे कुलूप. मी दुसरं नवीन कुलूप माझ्या सोबतच आणलं आहे. इथून जाताना तेच लावू आपण. आम्ही दगडाने कसं बसत ते गंजलेलं भलं मोठं कुलूप तोडलं आणि घराचं दार आत ढकललं. आतून अपेक्षेप्रमाणे दमट गरम हवा बाहेर आली. जणू तिला 20 वर्ष त्या घरात बंद करून ठेवलं होतं. घर इतकी वर्ष बंद असल्याने अर्थातच घरात लाईट असणे शक्यच नव्हतं. आम्ही एक कंदील घरात आतल्या बाजूला अडकवलं आणि एक कंदील हातात घेऊन आम्ही आत घरात शिरलो. घराची आतील अवस्थाही काही ठीक वाटत नव्हती. वाळवीने संपूर्ण घर पोखरून काढलं होतं. सगळीकडे भिंतीवरील रंगाच्या पोपड्या पडल्या होत्या. त्यातच सगळीकडे घोणी वळवळत होत्या. भिंतींवर कोळ्यांची भली मोठी अष्टके दिसत होती. घराच्या भिंती धुळीने काळवंडल्या होत्या. आम्ही हॉलमधलं लाकडी सामान थोडंसं सरकवायला गेलो तर तिथून एक मोठी कानेटी सळसळत बाहेर आली. अरे देवा, अशा या भयानक किड्या मकोड्यांबरोबर या भूत बंगल्यात अख्खी रात्र घालवणे म्हणजे तारेवरची आमची कसरतच होती. पण खरी भीती नेमकी कशाला म्हणतात हे तर आम्हाला पुढे कळणार होतं. घरात सगळीकडे वावरत असताना माझी नजर घराच्या दारावर गेली. दारातल्या बाजूला उघडून ठेवल्याने दाराची बाहेरची बाजू ही आता आतल्या बाजूला आली होती. मला तिथे काहीतरी विचित्र दिसलं म्हणून मी पुढे जाऊन पाहिलं तर दारावर धारदार नखांनी ओरबाडल्याच्या खुणा दिसत होत्या. हे काही नॉर्मल वाटत नव्हतं. मी तिथे अडकवलेलं कंदील काढलं आणि घराबाहेर आलो. बाहेर भयानक गडद अंधार पसरला होता. माझ्या मनात काहीतरी वेगळाच विचार फिरत होता. मी बाहेर घराच्या भिंतीकडे कंदिलाचा उजेड आणला आणि माझ्या शरीरातून सरकन भीतीची एक लहर गेली. घराच्या भिंतींवर सगळीकडेच नखांनी ओरबाडल्याचे निशाण होते. मी त्यांवर माझी बोटं फिरवली. तिथे पाहून तर असंच वाटत होतं की त्या नखांचा आकार हा माझ्या बोटांएवढा मोठा होता. मला हे काही ठीक वाटलं नाही. तिथे नक्कीच काहीतरी गूढ होतं, काहीतरी गडबड होती आणि याबद्दल मला लवकरात लवकर माझ्या मित्रांशी बोलणं गरजेचं होतं. आम्हाला याची जराही कल्पना नव्हती की आम्ही स्वतःला कोणत्या मोठ्या संकटात अडकवून घेतलं होतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.